नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. होन्नावरातल्या गेडसुप्पा सर्कला लागी गॅस टँकर पलटी. कारवार होन्नावर तालुक्यातल्या गेडसुप्पा सर्कला लागी गॅसान भरिल्ले टँकर चालकाले नियंत्रण चुकिल्यान गॅस टँकर पलटी जाल्ली घटना घडली. या घडणुकेक लागून त्या जाग्यार गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. पोलीस आणि उदनिवचे दळाचे कर्मचारी घटनास्थळावर येऊन बचाव कार्यात सुरुवात केली. या अपघातात गॅस टँकर चालक आणि क्लिनर हेमका बारीक सारीक दुखापत जावन ते आपले जीव वाचोवच्याक यशस्वी झाले अशें स्थानिकांन दिल्ल्या म्हायती प्रमाणे कळून येयला. टँकर गॅसान भरिल्लो आशिल्ल्यान आजूबाजूच्या लोकां भितर गॅस गळतीची भंय निर्माण जाली. पावसाक लागून टँकर चालकाले नियंत्रण चुकून गॅस टँकर पलटी जालो असो अदमास आसा. या अपघाताक लागून होन्नावर कारवार शिरशी गेडसुप्पा मार्ग बंद आशिल्लो. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. राज्यात करावळी भागात 11 ऑगस्टाक मुसळधार वादळी वाऱ्यासकट पावसाची शक्यता. राज्याच्या करावळी भागात ऑगस्ट 11 तारखेक खूप मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासकट पाऊस पडची शक्यता असा असे हवामान खात्यान जाहीर केला. गेल्या आठवड्यात कारवार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडलो. या हवामान खात्यान दिल्ल्या माहितीप्रमाणे मच्छीमारी बोटी धक्क्यार दवन समुद्रात वचूक अनुमती ना जावन कारवारच न्ही तर उडपी मळपे गोवा राज्याची सुद्धा ही स्थिती असा. कारवार बंदर प्रदेशात म्हटल्यार रवींद्रनाथ टागोर बिचार खूप मोठ्या प्रमाणात समुद्राची पाळा रुद्र नर्तन केल्ली दृष्टी पडतात. म्हण कारवारच्या समुद्र किनाऱ्यार प्रवाशाल्या आणि मच्छीमाराल्या सुरक्षतेच्या दृष्टीन तांबड बावटो लावून सावधानतेचो इशारो म्हूण संकेत दाखयला. तशेंच प्रवाशाक बी मौज मजा म्हूण समुद्रात उतरची बंद केला. प्रवाशाल्या सुरक्षतेच्या दृष्टीन पोलीस बंदोबस्त दवन प्रशासनान प्रवाशाल्या हालचालीचेर लक्ष दवरसाठी खास व्यवस्था केला. कायद्याचे उल्लंघन केल्या विरुद्ध कठोर कारवाईची सूचना दिला. कारवार अंकोला राष्ट्रीय महामार्गावर कार आणि दुचाकी वाहनाक अपघात. 1 मृत 1 गंभीर जखमी. कारवार तालुक्याच्या राष्ट्रीय महामार्ग 66 आवडसा हारवाड सीमेचे डांबर प्लांटाच्या वळणाचेर दुचाकीचेर वयच्या बापूय पूत हेमगेल्या दुचाकीक एक कारीन धडक मान फाटल्यान बशिल्लो पूत सचिन कृष्णा कुर्ले हेमी जाग्यार मृत्यू जाल्ली घटना घडली. दुचाकी चालक कृष्णा कुर्ले हेमी गंभीर जखमी जावन आस्पत्रेत दाखल झाला. हो अपघात कार चालकाल्या अतिवेगाच्या निष्काळजीपणान झाला असे कळून येला. या अपघातात कार पलटीपण रस्त्या बाजूच्या गटारात पडला. दुचाकी सवार कारवारच्या अंकोला मार्गान वचून वयताले. तेमी भाविकेरी ग्रामपंचायत व्याप्तीच्या गाबितकेणी निवासी आशिल्ले असे कळला. अपघाताची अधिक माहिती मेळची आसा. ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ನೋಡುವ ಏನಾಗ್ತದೆ ಸೀರಿಯಸ್ ಇರುತ್ತೆ.
केंद्र सरकाराल्या पोस्ट खाते खाजगीकरण करच्या योजनेविरुद्ध आक्रोश कारवार. देश 75व्या स्वातंत्र्य उत्सवाच्या संदर्भावेळार पोस्ट ऑफिसाचे कर्मचारी केंद्र सरकाराविरुद्ध घोषणा दितेर न्यायासाठी आंदोलन करतात. ही भारताच्या जनतेक शर्मेची गोष्ट असे काँग्रेस वक्तार श्री शंभू शेट्टी हेमी सांगले. तेमी कारवारात पोस्ट कर्मचाऱ्याल्या आंदोलनात भाग घेऊन उलयताले. केंद्र सरकार पोस्ट खाते खाजगीकरण करच्या तयारीत आसात. लाखांशी कर्मचारी असून तेमगे जीवन त्याच नोकरीचे अवलंबून असा. आता सरकारान पोस्ट खाते जर खाजगीकरण केले तर सगळे कुटुंब वाऱ्यार पडल्यातच जमा म्हूण हेजो विरोध करून सरकारान हो निर्णय फाटी घेवूं जाय म्हूण सरकारा विरुद्ध घोषणा दिवन या कृतीचो विरोध केलो. ही कृती म्हणल्यार स्वतंत्र कार्ड घेवची कर्मकांड अशी तेमी नाराजी व्यक्त केली. Workers unity जिंदाबाद जिंदाबाद working class unity जिंदाबाद जिंदाबाद working class unity जिंदाबाद जिंदाबाद working class unity जिंदाबाद जिंदाबाद postal employees unity जिंदाबाद जिंदाबाद postal employees unity जिंदाबाद जिंदाबाद AITU जिंदाबाद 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 AITU जिंदाबाद येने परने जिंदाबाद जिंदाबाद working class unity जिंदाबाद जिंदाबाद workers unity जिंदाबाद जिंदाबाद आवाज दो हम सब एक हैं और जोर से आवाज दो हम सब एक हैं आवाज दो हम सब एक हैं जिंदाबाद जिंदाबाद AITU जिंदाबाद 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 AITU जिंदाबाद वर्कर्स यूनिटी जिंदाबाद वर्कर्स यूनिटी जिंदाबाद वर्कर्स यूनिटी जिंदाबाद वर्कर्स यूनिटी जिंदाबाद. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.